मला वाटतं की राज्य शासनाच्या आणि संबंध देशाच्याच जर परिस्थिती आपण बघितली तर आपल्याला हे लक्षात येत असेल की आता सोशल डिस्टन्सिंगला फार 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 महत्त्व झालेलं आहे. आणि त्यामुळे मी जसं कालच सांगितलं की मीच आहे माझा रक्षक, या एक टॅगलाईनप्रमाणे खरं तर या कोरोनाच्या दृष्टिकोनातून फार महत्त्वाचं आहे की मीच आहे माझा रक्षकचा अर्थ मी स्वतःची सुरक्षा स्वतः करेल, मी सोशल डिस्टन्सिंग सुरक्षित अंतर ठेवेल आणि मी काहीही झालं तरीसुद्धा एसेन्शियल सर्व्हिसेसमध्ये मी जर येत नसेल तर मी घरी राहून किंवा घरी थांबून कोरोनाला निश्चित प्रकारे हरवेल. अशा स्वरूपानेच मला वाटतं काम करणं फार महत्त्वाचं आहे आणि म्हणून त्याचा पहिला प्रत्यय आपल्याला मीडियाच्या माध्यमातून सुद्धा यावा अशी माझी अपेक्षा आहे की आता आपण PC घेण्यापेक्षा जरा डिजिटल टेक्नॉलॉजीचा वापर करूया. आणि मी स्वतः माझ्या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांचे व्हॉट्सॲपचे नंबर्स माझ्याकडे आहेत आणि त्यामुळे तुमच्या ज्या काही क्वेरीज क्वेश्चन्स असतील ते जरूर तुम्ही सांगत चला, त्या प्रत्येकाचं उत्तर आपण देऊया. परंतु माझ्या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातूनच आपण संबंध आपल्या अपडेट्स आणि जे काही राज्य शासनाचं या संदर्भातलं म्हणणं आहे ते सांगेल. आजचं अपडेट हे निश्चित प्रकारे पुन्हा संख्या वाढलेली आहे, 15 संख्या वाढली असल्यामुळे 89 ही संख्या या मितीला झालेली आहे आणि जवळजवळ काल 74 होती, आज 89 झालेत. याचा अर्थ साधारणपणे 14 लोक हे मुंबईमध्ये वाढलेत आणि 1 पुण्यामध्ये वाढला. यामध्ये जर विगतवारी करायली जाल तर 8 लोकांना कॉन्टॅक्ट हिस्ट्री आहे. कॉन्टॅक्टचा अर्थ कम्युनिटी स्प्रेड नाही, मी पुन्हा पुन्हा स्पष्ट करू इच्छितो. कॉन्टॅक्टचा अर्थ फक्त जे हाय रिस्क कॉन्टॅक्ट्स असतात घरातले त्यांनाच तो संसर्ग झालेला असतो, त्यामुळं 8 लोक कॉन्टॅक्ट हिस्ट्रीचे आहेत आणि साधारण 6 लोक हे ट्रॅव्हल हिस्ट्रीचे आहेत, म्हणजे त्यांना बाहेरून येऊन बाहेरूनच ते आलेत आणि त्यांना ते आता पॉझिटिव्ह आढळलेत अशा स्वरूपाने आहे. त्यामुळे कुठेही तो कम्युनिटीमध्ये स्प्रेड झालेला नाही हे मला मुख्यतः या निमित्ताने सांगितलं पाहिजे. त्याचबरोबर आजच्या अनुषंगाने एक महत्त्वाचा विषय मी पुन्हा मुंबईकरांना खास करून सांगेल, कारण आज सकाळपासून मुंबईकरांचं फार जास्त मीडियाचे सुद्धा फोन्स येत आहेत, सगळीकडून फोन्स येत आहेत की खूप जास्त प्रमाणात लोक बाहेर पडत आहेत. परंतु त्या अनुषंगाने मी ताबडतोबीनं कमिशनर मुंबईला पोलीस कमिशनरला सुद्धा बोललो, आत्ताच त्यांना बोललो आणि त्यांना विनंती केलेली आहे की रोडवरची जी गर्दी आहे 144 जमावबंदी ही लागू आहे. संबंध महाराष्ट्रातील शहरी भागांसाठी, मग ती नगरपंचायत असेल, नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, सगळीकडेही लागू आहे. त्यामुळे गर्दी 5 जास्त लोक करू नये अशी पुन्हा वारंवार विनंती आणि सूचना या ठिकाणी केली जाते. मी जनतेला सुद्धा एवढंच सांगू इच्छितो कुठल्याही परिस्थितीत होऊ देऊ नका, त्याचं कारण पोलीस कारवाई होऊ शकेल आणि अन्यथा उगीच्या उगीच मग त्यामध्ये आपल्याला त्याशिवाय दुसरा पर्याय राहू शकणार नाही आहे. त्यामुळे जरूर त्यातला बॅलेन्सही ठेवावा लागतो, कारण कालपासून सुरू झाल्यामुळे काही ज्या ड्रग्जचे जे केमिस्ट असतात, हॉस्पिटलचे डॉक्टर्स असतात, ते सुद्धा खाजगी त्यांच्या गाड्यांमध्ये निघालेले असतील तर त्यांची थोडीफार गर्दी होणं साहजिक आहे. परंतु एक बॅलेन्स ठेवत पोलीस आणि प्रशासनाचे जे अन्य विभाग आहेत ते त्या ठिकाणी काम करत आहेत आणि त्यामुळं पॅनिकी होण्याचं कारण नाही आहे. मी एक जबाबदारीने हेही सांगेल की एकीकडे ही जरी संख्या वाढत असेल तरी आता जे लोक 9 ॲडमिट आहेत त्यांना पूर्वीचा प्रोटोकॉल 7 नंतर स्वॅब टेस्ट घेऊन करावा असा होता, आता 14 नंतर स्वॅब टेस्ट घेऊन करावा असा असल्यामुळे खऱ्या अर्थाने आता उद्यापासून जे काही लोक पहिले ॲडमिट होते त्यांचा आज स्वॅब टेस्ट घेतले जात आहेत. 2 स्वॅब टेस्टमध्ये बरेचसे लोक त्या ठिकाणी जर निगेटिव्ह जे येतील त्यांनासुद्धा डिस्चार्ज करण्याची किंवा त्यांना आयसोलेशनमध्येच का होत नाही पण क्लोज क्वारंटाईनमध्ये मॉनिटरिंगमध्ये ठेवण्याची त्या ठिकाणी कारवाई केली जाईल. त्यामुळे हा पुन्हा पुन्हा मी एक सांगेल की बाबा या हा आजार बरा होतोच. आजही जे 89 पेशंट्स आहेत
त्या 89 पेशंट्सपैकी एक जण पुण्याचा आणि एक जण मुंबईचा, हे दोनच आय सी यूमध्ये आहेत. बाकी सर्वजण अत्यंत नॉर्मल आहेत. बऱ्याचशा लोकांना तर अजिबात सिम्पटम्स नाही आहेत, त्यांना कुठलंही लक्षणं नाही आहेत. तर या सगळ्या गोष्टी मला वाटतं की इन जनरल का माहिती लोकांना व्हावी यासाठी मी मुद्दाम सांगितलेली आहे. मी पुन्हा एकच सांगेल की घरी राहून आपण सुरक्षित अंतर ठेवणे, सोशल डिस्टन्सिंग मेंटेन करणे आणि संपूर्ण सरकारचे ज्या काही सूचना आहेत त्याची अमल करणे, सहकार्य करणे, हीच आजची महत्त्वाची गरज मला वाटते. वडीलधारी मंडळी, लहान मुलं यांची सुरक्षा ही प्रथम जबाबदारी आहे. जे आजारी आहेत, जे अधिक जास्त ज्यांना मेडिकल हिस्ट्री, ज्याला डायबिटीज, क्रॉनिक काय म्हणायचं, त्या हायपरटेन्शन असेल किंवा हार्टच्या आणि अन्य काही बिमारी असतील की ज्याच्यामुळे इम्युनिटी कमी झालेली असेल, तर त्या लोकांनी अधिक जास्त त्यांची काळजी घेण्याची गरज निश्चित प्रकारे असते. आणि त्यांनी तर अजिबातच बाहेर जाऊ नये आणि त्यांनी स्वतःला अत्यंत सुरक्षित ठेवावं अशीसुद्धा मी या निमित्ताने सूचना करेल. घाबरून जाण्याची परिस्थिती नक्कीच नाही आहे, परंतु आपल्याला काळजी मात्र पूर्ण घ्यायची आहे. आणि ज्या सूचना वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनच्या, केंद्र शासनाच्या वेगवेगळ्या ज्या ॲडवायझरीज आहेत त्याच्या आणि राज्य शासनाच्या ज्या आपण कळवलेल्या आहेत त्या संदर्भात पालन करावं अशी विनंती आहे. मुंबईत एकच मृत्यू झालेला आहे, ते फिलिपिन्सचे नागरिक होते. त्यांचे रिपोर्ट्स पहिल्या निगेटिव्ह आले, मग नंतर त्यांना शिफ्ट केलं, पण नंतर परत पॉझिटिव्ह आले होते. काय सांगतो नक्की हा मृत्यू कशामुळे म्हणायचा, कोरोनामुळे म्हणायचा की प्रीमॉर्बिड डिसीज? या ठिकाणी मी एकच सांगेल की मी माझे प्रधान सचिव जे आहेत डिपार्टमेंटचे, डॉक्टर व्यास, त्यांना मी फोनवर बोललो, त्यांचा मला SMS पण आला आहे. त्यांचा मृत्यू झाला हे नक्की आहे आणि ते फिलिपिन्सचे नागरिक होते. त्यांना कस्तुरबामध्ये ॲडमिट केलं होतं, नंतर मग मला वाटतं रिलायन्समध्ये नंतर ॲडमिट करण्यात आलं, परंतु त्यांचा मृत्यू त्या ठिकाणी झाला आहे. त्यांचे डिटेल्स म्हणजे मॉबिडिटीच्या संदर्भातले सुद्धा ज्या काही गोष्टी असतील की त्यांनासुद्धा मेडिकल हिस्ट्री पूर्वीची काय आहे आणि खऱ्या अर्थाने काय कारणांनी हे होऊ शकलं, या सगळ्या बाबतीतले डिटेल्स आपण निश्चित प्रकारे कळवू. सर, आता तुम्ही लोकांना, जसं आपण सांगत आहोत की बॉर्डर बंद करण्याचा निर्णय अखेरीस सरकारने घेतला का दोन, आणि जेव्हा तुम्ही सांगता की आपण फक्त जमावबंदी केली असूनही आज ट्रॅफिक झालं आहे, तर संचारबंदी सरकार करणार का, कठोर पावलं उचलणार? सर्वात पहिलं तर मी हे सांगेल की आता आमचा सर्व जोर जो राहील किंवा लक्ष जे राहील ते दोन गोष्टींवर राहील, की टेस्टिंग फॅसिलिटीज वाढवायच्या. तर आज नक्कीच BJ चालू आहे आणि एकूण 6-3 पूर्वी होते, आता 6 चालू आहेत. सध्या 6 जरी सुरू असतील तरी ते ऑप्टिमम कॅपॅसिटीने ते चालावेत याच्यावर आमचं दररोज लक्ष आहे की पूर्ण क्षमतेने ते चालले पाहिजे. राऊंड द क्लॉक 24 आवर्स, 7/24 ज्याला म्हणतो आपण, त्या पद्धतीनं ते चालावेत याकडं पण लक्ष आहे. आणि प्रत्येक मेडिकल कॉलेजला अटॅच असलेले जे हॉस्पिटल्स आहेत त्या सर्व ठिकाणी आपण त्या ठिकाणी टेस्टिंग हे वाढवतो आहोत, टेस्टिंग लॅब्स वाढवतो आहोत. आणि म्हणून 27 तारखेपासून मी आत्ताच PCला सुरू करण्यापूर्वी मेडिकल कॉलेजेसचे जे डायरेक्टर आहेत डॉक्टर लहाणे त्यांच्याशी बोललो. डॉक्टर लहाणेंनी मला सांगितलं की 27 पासून आपल्या प्रत्येक मेडिकल कॉलेजेसमध्ये लॅब सेटअप होतीये आणि तिथून मग आपल्याला लॅब टेस्टिंग फॅसिलिटीज सुरू होतील, हेही मला सांगायचं आहे. जेणेकरून गव्हर्मेंटच्या मोठ्या पद्धतीनं टेस्टिंग फॅसिलिटीज होत आहेत, त्याचबरोबर प्रायव्हेटलासुद्धा टेस्टिंग लॅब्स, टेस्टिंग फॅसिलिटीज उपलब्ध करून देण्याचा निर्णय केंद्र शासन घेत आहे आणि त्यामुळे ते वेगळी टेस्टिंग फॅसिलिटीज पण उपलब्ध असणार आहे. नंबर 2, हे नक्कीच आहे की संसर्ग टाळण्यासाठी आपण काही बॉर्डर्स जिथे आपल्याला धोका वाटतो अशा काही बॉर्डर्स नक्कीच आपण सील करत आहोत. तो अभ्यास करून राज्य शासनाच्या वतीनं ठरवण्यात येत आहे आणि त्या पद्धतीच्या पोलीस लोकांना, पोलीस डिपार्टमेंटला सूचना देण्यात येत आहेत. मग ज्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे आत्ता गोवा बॉर्डर नक्कीच सील केलेली आहे, अन्य बॉर्डर्सच्या संदर्भातसुद्धा तपासून अभ्यास करून योग्य तो निर्णय घेतला जात आहे. सर, मोदीजींनी म्हटलेलं आहे की राज्य सरकारने आता नियमांचं
अंमलबजावणी जी आहे ती करावी, कारण की चिंता व्यक्त केलेली आहे. लोक जे आहेत की जमावबंदीचा निर्देश किंवा आदेश जे आहेत ते पाळताना दिसत नाही आहे. नाही, मला पुन्हा एकच सांगायचं आहे की जनतेनी जमावबंदीचा जो ऑर्डर्स झालेले आहेत डिस्ट्रिक्ट कलेक्टर्सकडून आणि महानगरपालिकेच्या एरियात कमिशनर्सकडून, तर त्याचा तंतोतंत पालन करावं आणि कुठल्याही परिस्थितीत जनतेच्या हितासाठी सर्वांच्या सार्वजनिक आरोग्यासाठी आपल्याला हे करावंच लागेल. अन्यथा दुर्दैवाने का होत नाही पण कारवाई करावी लागेल याचं भान मला वाटतं ठेवण्याची आवश्यकता आहे. कर्फ्यू लावण्याचा विचार करता येईल? काल आपण जनता कर्फ्यू लावला होता आणि अशा परिस्थितीमध्ये देखील संध्याकाळी लोक बाहेर पडले होते. पोलिसांनी सर्व परिस्थिती नियंत्रणात आणली. पोलिसांना आपण काही विशेष अधिकार देणार आहोत का? मला वाटतं 144 खाली पोलिसांना अधिकार आहेत. जमावबंदीचं जे भंग करतील त्यांच्यावर कारवाई करण्याचा अधिकार निश्चित प्रकारे पोलिसांना आहेत आणि त्यामुळे मला वाटतं पोलीस डिपार्टमेंट त्याबाबतीत दक्ष आहे, ते काळजी घेतील. सर, एक प्रश्न असा आहे की जिथे सोशल डिस्टन्सिंग आपण म्हणतोय पण लोक सकाळी फळभाजी घ्यायला किंवा दूध घ्यायला येतात, हे जे कोणी वेंडर्स आहेत ते अगदी जवळजवळ बसतात. आता तर रस्ते मोकळे आहेत, तर काही सरकार असे नियम करणार आहे का की वेंडर्स जे आहेत किंवा भाजी फळ विक्रेते आहेत त्यांनी पण एक अंतर ठेवून बसलं पाहिजे? मला एवढं समजतं की फळ भाजीपालाच म्हणून नाही, जनरल सगळीकडं ट्रान्सपोर्ट म्हणजे आपण या ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जात असताना असो, गाडीत बसलेलं असो, कुठेही असो, काहीही असेल तरी आता सोशल डिस्टन्सिंग मेंटेन करणं ही एकदम महत्त्वाची बाब आहे, ती आपण पाळूया. मला पूर्ण विश्वास आहे की काही ह्या सायंटिफिक बाबी आहेत त्या जर पाळल्या तर तसा कुठलाही परिणाम होण्याचं काहीही कारण नाही. सर, मुंबईचे एंट्री पॉईंट्स मुलुंड चेक नाका आणि दहिसर चेक नाका मोठ्या प्रमाणावर सकाळी मुंबईकरांची गर्दी या ठिकाणी येताना पाहायला मिळेल आणि टोल नाके देखील चालू होते, त्याच्यामुळे गर्दी फार मोठ्या प्रमाणात चालू होती, त्या संदर्भात काही निर्देश देणार आहात? ताबडतोबीनं मुलुंड चेक नाका असतील किंवा अन्य जे काही मुंबईचे एंट्री पॉईंट्स आहेत तिथे गर्दी पाहायला मिळाली तेव्हा लगेचच आम्ही पोलीस कमिशनर्सला बोललेलो आहोत. पोलीस कमिशनर या सगळ्या बाबतीत नियंत्रण ठेवून आहेत आणि निश्चित प्रकारे यावर योग्य ते ताबडतोबीनं उपाय केले जातील. आज की अपडेटेड फिगर 89 है कुल मिला के और 15 की संख्या बढ़ी है और इसमें जो मुझे बताया गया है कि अप्रॉक्सीमेटली 14 आर फ्रॉम मुंबई एंड 1 इज़ फ्रॉम पुणे. तो ये डिस्ट्रिक्ट की विगतवारी है और ख़ास तौर पर इसमें जो कॉन्टैक्ट से पॉजिटिव आए हुए पेशेंट्स हैं उनकी संख्या है 8 और 6 ऐसी संख्या है कि जो जिनको ट्रैवल हिस्ट्री है. मैं फिर एक बार ये कहना चाहता हूँ, कॉन्टैक्ट का मतलब है बहुत ही हाई रिस्क कॉन्टैक्ट जो फैमिली के मेंबर्स होते हैं, क्लोज मेंबर्स होते हैं, उनको उनके कॉन्टैक्ट्स के वजह से ये फैमिली में फैला हुआ नज़र आ रहा है. तो ख़ास तौर पर ये कोई कम्युनिटी स्प्रेड हुआ है और थर्ड फेज में हम गए हैं, ऐसा कभी किसी चैनल ने दिखाने के वजह नहीं है, क्योंकि वैसा कोई कम्युनिटी स्प्रेड ये हुआ नहीं है, ये भी मैं बहुत साफ तरीके से कहना चाहता हूँ. मैं फिर एक बार हमारे महाराष्ट्र के सभी भाइयों को बहनों को इतना ही कहना चाहूँगा कि गवर्नमेंट के जो भी मेजर्स गवर्नमेंट ने जो लिए है, गवर्नमेंट की जो भी सूचना है उसका अमल करने का काम हम सभी लोगों ने एक आदर्श नागरिक के हैसियत से करना ज़रूरी है. सभी लोगों ने सेल्फ डिसिप्लिन मेंटेन करना ज़रूरी है. सेल्फ डिसिप्लिन किस कारण से करना है तो हमारे को सेल्फ डिसिप्लिन सिर्फ सोशल डिस्टेंसिंग ये रखने के वजह से ही करना है और इसलिए सोशल डिस्टेंसिंग ये हमारा मेन मोटो है, हमारा मेन ऑब्जेक्टिव है, हमारा मेन पर्पज़ है और इसीलिए ये पर्पज़ ये ऑब्जेक्टिव को हासिल करने के लिए सेल्फ डिसिप्लिन रहना ज़रूरी है. इसीलिए हमने एक जो एक टैगलाइन किया है कि मीच आहे माझा रक्षक, या विच इस माध्यम से ही हमारे को काम करना है कि हम हमारे रक्षण खुद करेंगे
और हम सेल्फ डिसिप्लिन रहेंगे। तो दो सवाल है, एक जो सब्जी बेचते हैं या फल बेचते हैं वो बहुत नज़दीक बैठते हैं तो उनके लिए क्या सरकार गाइडलाइन इशू करी, एक, और दूसरा महाराष्ट्र सरकार ने कौन सी बॉर्डर्स जो है नेबरिंग स्टेट की वो अभी तक सील की है और कौन सी की जाएगी? आज के मेरा जो इन्फॉर्मेशन है कि जिस राज्य की से थोड़ा अधिक ज़्यादा संभावना हो सकती है फैलाव की, उन राज्यों की बॉर्डर्स सील करने का निर्णय लिया जा रहा है। जैसा कि गोवा के हद तक मुझे लगता है कि डिसीजन हुआ है, लेकिन अन्य राज्यों के बारे में भी पूरी छानबीन करके डिसीजन लिया जाता है। जो भी फल सब्जी बेचने वाले जो लोग होते हैं उनके यहाँ पर भी भीड़ होती नज़र आ रही है। मैं इन जनरल इतना ही कहना चाहता हूँ कि भाई सभी लोगों ने सोशल डिस्टेंसिंग का मतलब है एक मीटर का अंतर हर आदमी ने अपने अपने एक दूसरों से रखना ज़रूरी है। तो ये जो एजुकेशन है ये एजुकेशन सबको देना ज़रूरी है और इसके तहत हमने हमारा वर्तन करना ज़रूरी है। और मुझे लगता है कि ये सोशल डिस्टेंसिंग का के लिए कोई गाइडलाइन नई इशू करने की ज़रूरत नहीं है, ये सबको एजुकेट किया गया है IM के माध्यम से, जैसा हम कहेंगे कि इन्फॉर्मेशन एजुकेशन कम्युनिकेशन के माध्यम से सभी लोगों को ये कहा गया है। इन जनरल सभी लोगों ने एजुकेट हो और सोशल डिस्टेंसिंग मेंटेन करो। थैंक यू। त्यांनी ही पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि यावेळी राज्यातला जो आकडा आहे तो वाढल्याचंही त्यांनी सांगितलंय। गर्दी केली तर कारवाई करावी लागेल असं सुद्धा राजेश टोपे यांनी यावेळी सांगितलंय। तर नागरिकांनी सुरक्षित अंतर पाळणं महत्त्वाचं असल्याचं देखील ते म्हणाले आहेत। लोकांनी घाबरून जाण्याचं कारण नाही आहे, मात्र सोशल डिस्टन्सिंग हे खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे सुरक्षित अंतर पाळा। मधल्या सगळ्या कारणांनी ब्लड डोनेशन बंद आहे, माहितीसाठी सांगतो। एकच तेवढं महत्त्वाचं आहे। रोल सांगा जरा सर, रक्त पुरवठा वाढावा म्हणून तुम्ही काय आवाहन करता? मी महाराष्ट्राच्या संपूर्ण जनतेला आणि त्याचबरोबर जे सातत्याने एक सामाजिक भान ठेवून रक्तदान करणाऱ्या माझ्या सगळ्या रक्तदात्यांना पुन्हा नम्र विनंती करेल की आपण जरी आपला 144 लागू असेल तरी जी माझ्याजवळ प्राप्त माहिती आहे त्या अनुषंगाने ब्लड डोनेशन्स सुरूच राहणं आवश्यक आहे। आता यामध्ये सुद्धा सोशल डिस्टन्सिंगचा जो नियम आहे त्याला शिथिल करता येत नाही। सोशल डिस्टन्सिंग मेंटेन करा, फार मोठी गर्दी करू नये, परंतु ब्लड डोनेशन ही जी आपली महत्त्वाची सामाजिक कार्य आहे आणि नुसतं सामाजिक कार्य नाही तर हे गरजेची बाब आहे। आजची ही डिमांड आहे, वेळेची ही मागणी आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला ब्लड डोनेशनसुद्धा सुरू राहायला पाहिजे। फक्त ते मेगा मोठे कॅम्प्स आपण जे घ्यायचो तसं न करता प्रत्येक जिल्हा आणि तालुक्याच्या ठिकाणी जाऊन आपण 10-20 लोकांनी जाऊन सोशल डिस्टन्सिंग फार सिरियसली मेंटेन करून आपण ही ब्लड डोनेशन सुरू ठेवावे, कारण ब्लडची आवश्यकता आहे। ब्लड बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये ब्लडची खूप कमतरता निर्माण झालेली आहे। आजपासून 10-15 दिवस पुरेल एवढंच ब्लड आज या निमित्ताने उपलब्ध आहे। माझी पुन्हा सर्वांना आव्हान आहे आणि ब्लड बँक्सला सुद्धा आम्ही कळवतो आहे, ब्लड बँक्सनी सुद्धा याची दखल घ्यावी आणि मोठ्या संख्येने आपण ब्लड कलेक्शनचं काम करावं, परंतु त्यामुळे संसर्ग होणार नाही याची अत्यंत काळजीपूर्वक दक्षता घ्यावी। कोरोना या परिस्थितीमध्ये ब्लड देऊ नये असा कुठलाही विषय नाही। आम्ही पूर्ण या संबंधातली माहिती घेऊन आपल्याला सगळ्यांना हे सांगत आहोत, त्यामुळे ब्लड दिल्याने कुठल्याही कोरोनाच्या संदर्भात किंवा वीकनेस येईल आणि तुम्हाला त्यामुळे काही कोरोना होण्याची शक्यता निर्माण होईल असा कुठलाही भाग नाही। त्यामुळे ब्लड डोनर्सनी हे लक्षात घ्यावं, ब्लड बँक्सवाल्यांनी सुद्धा याची काळजी घेऊन ब्लड कलेक्शनचं काम करावं आणि ब्लडचा जो साठा कमी झाला आहे तो पुन्हा भरून काढण्याचा प्रयत्न करावा। हे मी मुद्दाम आणि महत्त्वपूर्ण सूचना आणि आव्हान या निमित्ताने महाराष्ट्राच्या जनतेला आणि संबंधित सर्व दवाखान्यांना, गव्हर्नमेंटच्या दवाखाने असतील, प्रायव्हेट दवाखाने असतील, सगळ्यांना या निमित्ताने करेन। मैं हमारे महाराष्ट्र के
सभी भाइयों को बहनों को सबको मैं ये बोलना चाहता हूँ कि ब्लड डोनेशन ये जो एक बहुत बड़ा सामाजिक कार्य बोल ये काम जो हर साल चालू रहता है, लेकिन इस साल इसमें कोई मंदी यानी दिखाई दे रही है और इसलिए हमारे ब्लड बैंक में ब्लड बैंक का जो स्टॉक है वो बहुत डिप्लीट हुआ है, कम हुआ है और आने वाले 10-15 दिन ही ब्लड स्टोरेज है, ऐसी व्यवस्था है। इसीलिए ब्लड डोनेशन के कैंप के माध्यम से ही ये ब्लड कलेक्शन होता था। तो ये कैंप मेगा स्तर पे नहीं, बड़े स्तर पे नहीं हुआ तो भी छोटे स्तर पे क्यों ना हो, लेकिन बहुत छोटे स्तर पे क्यों ना हो, अपना इससे कि कोरोना वायरल डिजीज़ का फैलाव न होते हुए सोशल डिस्टेंसिंग का 100% हमने ये जो हमारा नियम है उसका अमल करते हुए मैं ये अपील करना चाहता हूँ हमारे महाराष्ट्र के सभी लोगों को कि जो ब्लड डोनेशंस हर साल करते आए हैं उन्होंने ब्लड डोनेशंस का काम जारी रखे। ब्लड बैंकों ने भी इस पर ज़्यादा ख्याल करके जल्द से जल्द उनकी ये जो कार्य है उनका वो बहुत अच्छी तरह से निभाए और सभी हॉस्पिटल्स और सभी लोगों ने इस पर ज़्यादा ध्यान दे, जिससे कि अगर कोई इवेंचुअलिटी आती है तो ब्लड कम न पड़े, इसका ध्यान रखना भी बहुत ज़रूरी है। इसीलिए ये अपील मैं आपको करना चाह रहा हूँ। सर एक प्रश्न, कोरोना बाधित रुग्णाच्या घरी जी घर काम करणारी महिला होती तिचा पण कोरोनाचा जो रिपोर्ट आहे तो पॉझिटिव्ह आला आहे, त्यामुळे ती ज्या परिसरात राहत होती तिथे आता तपासणी सुरू झाली। नाही, एक नक्कीच आहे की कोरोना बाधित जे लोक असतील त्यांनी आपल्या कॉन्टॅक्ट्समध्ये कोणीही ठेवू नये, हाच त्यातला महत्त्वाचा नियम आहे। आणि त्या दृष्टीनं मला वाटतं की ज्याला फॉरेन हिस्ट्रीचा किंवा काही ट्रॅव्हल हिस्ट्रीचा काही संबंध असेल अशा सगळ्या लोकांनी सेल्फ क्वारंटाईन्ड राहणं आवश्यक आहे, जेणेकरून मग त्यांच्या जवळच्या हायरिस्क कॉन्टॅक्ट्समध्ये पॉझिटिव्हिटी येऊ शकणार नाही, त्यामुळे त्यांनी स्वतः सेल्फ डिसिप्लिन राहणं, सेल्फ डिक्लेअर करणं आणि जनहित साध त्यातून पाहणं हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे। ताज्या घडामोडींसाठी साम टीव्हीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि ट्विटरवरही आम्हाला फॉलो करा।